नमस्कार सगळ्यांना. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहेत की जी मेजॉरिटी लोक आहेत शेअर मार्केटमध्ये येणारे किंवा जे बिगिनर आहेत, जे नवीन नवीन येणार शेअर मार्केटमध्ये, तर ते जास्तीत जास्त म्हणजे त्यातला बहुतांश जण लॉस का बरं करतात हे जे कारण बघणार आहेत ह्या व्हिडिओमध्ये. तर जे नवीन लोक येतात शेअर मार्केटमध्ये ते खूप एक्सायटेड असतात आणि त्यांना असं काहीतरी खूप सारे पैसे बनवायचे असतात. त्यांना असं वाटतंय की ते स्कॅम 1992चा पिक्चर बघून आले असतात किंवा सिरीज बघून आले असतात. त्यांना वाटते खूप सारे पैसे शेअर मार्केटमध्ये आपण येऊ, पैसे डबल करू, ट्रिपल करू, पैसाच पैसा कमवू, भारी लाईफ जीवन जगू. तर ह्या आशेनं आलेले असते, त्यामुळे त्यांचा अपेक्षाभंग होते सुरुवातीला. तर ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी अभ्यास करून येत नाहीत. त्यांनी डायरेक्ट पैसे घेऊन येते, जे काय जेवढे जमतील तेवढे जमा करून. काही लोक तर असे बघितलेत मी की त्यांच्या मित्राकडून जमा करतात, काही करतात. तर सगळ्यात पहिली गोष्ट आहे ह्याच्यामध्ये कारण, जे पैसे जाण्याचं सगळ्यात मोठं कारण आहे ते म्हणजे नॉलेजची कमी. अभ्यासाची जी उणीव आहे ती सगळ्यात मोठं कारण आहे की तुम्ही नुकसान करणार. याचं कारण असं आहे की कुठल्या पण गोष्टीला माहिती नसली तर ती आपल्याला नुकसानदायकच ठरते. आता डॉक्टरला जर कसं ऑपरेशन करायचं माहित नाही तर ते चुकीच्या गोष्टी म्हणजे करणारच, त्यात काय वादच नाही. तर तसंच होतं शेअर मार्केटमध्ये. नवीन नवीन जेव्हा म्हणजे येतात माणसं, तर त्यांनी पैसे घेऊन तर जमवलेले येतात, पण त्यांना हे कळत नाही की आता करायचं काय त्याचं, कधी घ्यायचं, कधी विकायचं, काय करायचं, कशामुळं घ्यायचं, कशामुळं नाही घ्यायचं, हेच का घ्यायचं, आता घेतलं तर विकायचं कशामुळं, कधी विकायचं, ते म्हणजे सगळ्या गोष्टींचा त्यांना अभ्यास नसते. त्यामुळे त्यांना प्रॉफिट झाला तर खुश होणार, लॉस होणार तर लगे हे होणार, इमोशनल होणार. मग त्या सगळ्या गोष्टीचा परिणाम होतोय की शेअर मार्केटमध्ये त्यांचं नुकसान होतं. सगळ्यात पहिलं म्हणजे म्हणलं मी लॅक ऑफ नॉलेज, त्याच्यामध्ये म्हणजे अभ्यासाची कमतरता. आता दुसरं महत्त्वाचं कारण आहे म्हणजे लॅक ऑफ पेशन्स. तर संयम नसते त्यांच्याकडे यार. म्हणजे ते येणार, त्यांना पटकन पैसे पाहिजेत, म्हणजे त्यांना थोडी सुद्धा दम नाही की थोडं म्हणजे वेळ लागला तरी पैसे येईलेत. म्हणजे म्हणजे कालांतरानं वाढत जातील, हळूहळू आपण म्हणजे मोठे होऊ, तर त्या टाईपमध्ये नाही. त्यांना आज पैसे टाकले, ₹100 टाकले की लगेच ₹200चा अपेक्षा करणार. म्हणजे दामदुप्पट तर होते, पण त्याला टाइम द्यावा लागतो ना. असं एक दोन दिवसात दामदुप्पट कसे होणार. तर त्या गोष्टी आपण लक्षात घ्यायला पाहिजेत. तर इथं इम्पेशंटचा अजून एक म्हणजे मला म्हणायचं आहे की एखादी गोष्ट केली, समजा एखाद्या त्यांनी कंपनीचा शेअर घेतला. आता इथं प्रॉपर इन्व्हेस्टिंगची गोष्ट चालू आहे. एखाद्या गोष्टी म्हणजे झाड जर उगवायला वर्ष लागत असतील तर त्याचा त्याचा काय अर्थ आहे ना. त्याला असं नाही ना की वर्ष झालं म्हणजे झालं. त्या प्रत्येक वर्षाचा रोल महत्वाचा आहे असं म्हणायचं मला. म्हणजे टाइम त्याचं त्याचं काम करायला आहे, त्याला करू द्या त्याचं त्याचं काम. झाडाचं बी ते छोटं मोठं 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 होत त्याला एक ताकद भरण्याचं काम ते वेळ देते. तेवढा वेळ दिल्यानंतरच त्याला तेवढी ताकद भेटते. तर मला म्हणायचं की जर तुम्ही कंपनी वाढवण्याला तुम्ही वेळ देत नसला तर एका दिवसात तर कुठलंच काम होत नाही. तर त्यासाठी वेळ द्यायला शिका. अभ्यास करायला म्हणजे अभ्यास ते लॅक ऑफ नॉलेज तर पहिली गोष्ट म्हणली. पण आता तुम्ही कंपनीमध्ये इन्व्हेस्ट केलंय तर त्या कंपनीला वेळ द्या थोडंसं ग्रो व्हायला. मग ग्रो झाल्यानंतर त्याची व्हॅल्यू वाढेल. मग अशा अपेक्षा करू शकताल की कंपनीची व्हॅल्यू वाढली म्हणजे शेअरची व्हॅल्यू पण वाढेल म्हणून. पण तुम्ही आज पैसे टाकले, उद्या कशी वाढणार कंपनीची व्हॅल्यू, काय करणार कंपनी एका रात्रीमध्ये. तर कंपनीचा शेअर घेतला म्हणजे तुम्ही असं समजा की तुम्ही कंपनीचे मालक झाला, आणि ते तसाच अर्थ आहे त्याचा. फक्त एवढंच की छोट्या भागाचे मालक झाला तुम्ही. तर तुम्ही ते शिका की वेळ द्यायला शिका. इम्पेशंट असं सेम बाळगायला शिका की असा गडबड गोंधळ करू नका. तर काही जण करतात की त्यांना जर लॉस दिसायला तर त्यांनी पटकन काढून घेणार, परत परत त्यांना वर चाललं दिसलं की परत घेणार, परत विकणार. मग त्यांना कन्फ्युजन होतं की कळत नाही, आणि मग ब्रोकरेज जाणार. मग पुन्हा लॉस झालेलं बघितलं की मग पुन्हा अजून म्हणजे असं इमोशनल बॅलन्स डगमगणार त्यांचं. तर मला म्हणायचं की असं करू नका. चांगला अभ्यास करा. आणि अजून एक गोष्ट मला म्हणायची,
की हे जर झालं लॅक ऑफ पेशंट एक कारण झालं. आता अजून एक कारण आहे की मनी मॅनेजमेंट. आता त्यांनी काय करणार, त्यांना जेवढं शक्य मित्राकडून, घरच्यांकडून, इकडून तिकडून बाहेरून जमलं तर कर्ज काढून पण पैसे आणतात आणि शेअर मार्केटमध्ये टाकायचं म्हणतात आणि त्या सगळ्या पैशांना दुप्पट करायचं बघतात. त्यांना वाटतं 100 रुपये आणाल त्याचे 200 रुपये होतील, म्हणजे एक उदाहरण सांगायला 100 रुपये नाही आणत, पण 100 रुपये आणतील, त्यांना वाटतं 100चे 200 होतील, 100 देतो वापस, 100 पुन्हा अजून चालू करतो. ते तसं नाही होत मित्रांनो, तसं होत नसतंय. तर त्याला वेळ लागतोय आणि तेवढा वेळ तेवढं जर सोपं असतं तर त्या गोष्टी लय वेगळ्या असतात. तसं नसतंय. शेअर मार्केट रिस्की आहे हे लक्षात ठेवा आणि त्यामुळे मनी मॅनेजमेंट इथं लय महत्वाचे. आता तुम्ही किती पैशावर रिस्क घेऊ शकता ते तुम्हाला खूप जणांकडून ऐकलं असेल की तुमच्याकडं 100 रुपये असले तर 10 रुपयानं ट्रेड करा मध्ये. ते ट्रेडिंगचं झालं. मी म्हणतोय तुम्ही शेअर मार्केटमध्ये जे पैसे आणाल ते सगळेच तुम्ही घालवायला तयार राहा. तरच तुम्ही यामध्ये, कारण जिथं रिस्क आहे तिथं घालवायला तयार ठेवायला पाहिजे सगळे पैसे. म्हणजे मला म्हणायचंय की तुम्ही जे पैसे आणायला, मनी मॅनेजमेंट म्हणजे कसं म्हणालो की तुमच्याकडे समजा 1000 रुपये आहेत आणि त्यातले 100 रुपये गेले तर तुम्हाला काय फरक पडत नाही ना. मग ते 100 रुपये फक्त शेअर मार्केटच्या एंट्रान्स करा त्याला, म्हणजे बाकी तरी आणूच नका इकडे पैसे. आता ते 100 रुपये आणलेत, त्याला इन्व्हेस्ट किती किती करायचंय, ट्रेडिंग किती करायचंय, मग ते पुढचं झालं. कळालं का तुम्हाला? तर मनी मॅनेजमेंट हे एक महत्वाचं. त्यानंतर येते रिस्क मॅनेजमेंट. आता जे पैसे तुम्ही आणलेत मध्ये त्यात होईन तेवढी रिस्क तुम्ही कमी करा. रिस्क वाढवू नका, दुप्पट करायचं बघू नका. होईन तेवढी रिस्क कमी करा. कळालं का? होईन तेवढी जेवढी रिस्क तुम्ही कमी करताल तेवढा तुमचाच फायदा आहे. आता बघा, तुम्ही आणलेले 100 रुपये जर राहिले नाहीत तर तुम्ही काय गॅरंटी की तुम्ही 150 रुपये करताल? ते 100च राहिले नाही तर 50 रुपये कुठून आणताल वरचे? मला म्हणायचंय जर तुम्ही 100 रुपये टिकवले, तुमचे 100 रुपये आहेत, अजून आहेत, अजून आहेत, त्यात फक्त 5 रुपये वाढले, 10 रुपये वाढले, तर तुमचे 100 रुपये तर आहेत ना. 5 रुपये वाढलेली ती गोष्ट वेगळी. तर तुम्ही काय केलं की त्याला होईन तेवढं होल्ड केलं. तुमच्या कॅपिटलला तुमचे जे पैसे ते तुम्ही टिकवले आणि थोडे थोडे तुम्ही वाढवले. तर चान्स आहे की तुम्ही वाढवताल, नंतर त्याला ग्रो करताल, अजून त्याला वाढवत वाढवत नाही दुप्पट होतील. वेळ लागेल पण दुप्पट होतील. पण जर तुम्ही तुमचे पैसे आले आले आणि त्याला एकदम हाय रिस्क मध्ये ठेवलं तर पटदिसा तुमचे पैसे उडून गेले. आता तुम्ही काय करणार? तर तसं करू नका. तर रिस्क कमी करायला शिका. तर रिस्क मॅनेजमेंट हे एक खूप महत्त्वाचा विषय आहे आणि तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये ते सगळ्या गोष्टी लक्षात येतीलच. म्हणजे आपण प्रत्येक गोष्ट डिटेलमध्ये बघणार आहेत आणि आपल्याला पैसे दुप्पट करायचे नाहीत. मी कुठं टिप्स देणार नाही ना, काय नाही काय नाही. तुम्ही तुमचं शिका. फक्त हां, शिकायला मी मदत करेल की रिस्क मॅनेज कशी करायची, होईन तेवढं कमी रिस्क कशी करता येईल, किंवा सर म्हणजे इन्व्हेस्टिंग म्हणजे आता प्लॅटफॉर्म कसा वापरायचा ते थोड्या थोड्या गोष्टी आहेत ते आपण बघू. तर अजून मला वाटतं की यार म्हणजे व्हिडिओ बनवता मी थोडं कन्फ्यूज होतो. तर 4 गोष्टी आपण बघितल्या. पहिलं म्हणजे लॅक ऑफ नॉलेज. तुम्हाला शेअर मार्केटचं नॉलेज नाही, तुम्ही डायरेक्ट उतरू नका. डायरेक्ट पैसे घेऊन येऊ नका. तुम्ही आधी बघा कंपनी काय असते, रजिस्ट्रेशन कसं असते, शेअर मार्केट काय असते, शेअर काय कसे बाय करायचे, कसे विकायचे, काय करायचं काय नाही. त्यानंतर तुम्हाला बेसिक गोष्ट कळाली तर तुम्ही काय करा, थोडी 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 अमाऊंटनं म्हणजे फक्त करून बघा एकदा की शेअर कसा घेतला, कसा विकला, डीमॅट अकाउंटला कसा आला, मग त्यांनी कंपनीचं कसं काम चालतंय काय नाही, त्याचे फंडामेंटल्स बघा. म्हणजे असे छोटे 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 गोष्टी करून तुम्ही आधी माहिती घ्या. माहिती घेतली तर तुमच्या गोष्टी लक्षात येतील की ह्याची प्राईस का बरं वाढायली, की एखादा निर्णय झाला की प्राईस वाढते जरा, किंवा कंपनी काय म्हणजे कंपनीने एखादा महत्त्वाचा निर्णय घेतला तर व्हॅल्यू वाढते, किंवा सरकारनं एखादा निर्णय घेतला तर कंपनीची व्हॅल्यू वाढते. अशा गोष्टी तुम्हाला लक्षात येतील. आणि लोक काय करतात इथे सगळ्यात महत्वाचं, सगळ्यात पहिल्यांदा ट्रेडिंगकडे पळतात. ट्रेडिंग करायचे म्हणतात, पैसे डबल करायचे. अरे असं नसतं रे. म्हणजे एवढी गडबड चांगली नसते. मला काय म्हणायचं आहे, ट्रेडिंग करा तुम्ही. ट्रेडिंग ट्रेडिंग म्हणजे एक शॉर्ट टर्म
तुम्ही असं म्हणता येईल की ते एक शॉर्ट टर्म जॉब असल्यासारखे, की म्हणजे तुम्ही शेअरचा फक्त खरेदी विक्री करून जे काही तुम्हाला छोटासा प्रॉफिट होईल ते तुम्ही घ्यायला. तर ती गोष्ट वेगळी आहे. ती गोष्ट शॉर्ट टर्मसाठी आहे. मी लॉंग टर्मचं म्हणालो, की शेअर मार्केट एक जनरलमध्ये तुम्ही एक वेल्थ क्रिएट करण्यासाठी, म्हणजे आपली संपत्ती किंवा मालमत्ता किंवा त्या टाईपमध्ये जर म्हणजे क्रिएट करायची असली लॉंग टर्ममध्ये, तर कशी करता येईल त्याबद्दल बोलतोय मी. तर पहिल्यांदा हे शिका, त्यानंतर मग हळूहळू ट्रेडिंग तुम्हाला लक्षात येईल, की ट्रेडिंग पण असते. मग कधी केली कधी नाही, मग ते किती व्हॉल्यूम आहे काय आहे ते बाकी सगळ्या गोष्टी तुम्हाला कळतील. मग ॲनालिसिस काय असते, टेक्निकल ॲनालिसिस काय असते, फंडामेंटल ॲनालिसिस ते तुम्हाला हळूहळू लक्षात येईल. तर तर आपण 4 गोष्टी बघितल्या. लॅक ऑफ नॉलेज, तर माझं म्हणणं आहे की नॉलेज घ्या. दुसरी गोष्ट बघितली इम्पेशंट, तर पेशन्स ठेवणं लय महत्वाचं आहे. मला कधी कधी वाटतं की जे संन्यासी असते त्यासारखं म्हणायला पाहिजे, म्हणजे त्यांच्याकडे असं संयम असते सगळा, आणि ते अशा छोट्या छोट्या गोष्टीला काय म्हणतात त्याला आहारी पडत नाहीत, की त्यांना आनंद होईल लगे थोडा प्रॉफिट झाला की लॉस झाला की त्यांना दुःख होईल, त्या टाईपमध्ये. म्हणजे मला वाटतं की ती आयडियल कंडिशन आहे, की तुम्ही पेशन्स ठेवा तुमच्याकडं. तुम्ही ज्या गोष्टीवर काम कराल त्या गोष्टीवर प्रॉपर काम करा, प्रॉपर अभ्यास करा, आणि तुमच्या पैशाचा विचार करून वापर करा. आता बघा, सगळ्या गोष्टीचा अभ्यास केला तरी एक प्रोबॅबिलिटी नावाचा प्रकार आहे ह्या शेअर मार्केटमध्ये. म्हणजे किती पण बरोबर असलं तुम्ही, पण तरी एक चान्स आहे की काही होऊ शकतं त्या टाइमला. तर त्या गोष्टी आपल्या हातात नसतात. तर तेव्हा येते सायकोलॉजी. तर सायकोलॉजी पण महत्वाची. तर सायकोलॉजी म्हणजे आपण कसा विचार करतो, आपण किती होल्ड करू शकतो, आपल्याला किती ताण सहन करता येऊ शकतं, ह्या गोष्टी सायकोलॉजीमध्ये येतात. तर तुम्ही पेशन्स ठेवा. सायकोलॉजी ते पेशन्स म्हणजे सायकोलॉजीमधलाच प्रकार आला. तर सायकोलॉजीवर काम करा. मनी मॅनेजमेंट आणि रिस्क मॅनेजमेंट ह्या 2-3 गोष्टी त्याच्यावर काम करा. रिस्क होईल तेवढी कमी करा. पहा किती झालं तरी शेअर मार्केट रिस्की. ही रिस्की का बरं म्हणतोय, कारण हे जेवढे पैसे लवकर येतात का तेवढे लवकर जातात, आणि लवकर येतात म्हणजे असं समजू नका लय लवकर येतात, त्याला पण वेळ लागतोय. पण जरी आले तरी जाण्याचे पण चान्सेस आहेत. त्यामुळं तुम्ही प्रत्येक गोष्ट कॅल्क्युलेट करून करा, आणि अभ्यास करून करा, विचार करून करा, संयम बाळगून करा. तर तुम्हाला चान्सेस आहेत की तुम्ही सक्सेसफुल होताल शेअर मार्केटमध्ये. नाहीतर तुम्ही पण म्हणताल की शेअर मार्केट सट्टा बाजार आहे, आणि नंतर तुम्ही पण एक्झाम्पल सांगाल की काय नाही लॉस होते सगळा. तर असं मला म्हणायचं आहे की असं करू नका. तर हे काय कारण होते की ज्याच्यामुळे लोक जास्तीत जास्त म्हणजे मेजॉरिटी लोक लॉस करतात. काही जण सक्सेसफुल पण आहेत, पण जे सक्सेसफुल आहेत का ते तुम्हाला सांगत बसत नाहीत सहसा. तर माझ्या ह्या व्हिडिओमध्ये एवढं सांगायचं होतं की काही काही मेजर पॉईंट आहेत त्याच्यावर तुम्हाला काम करणं महत्त्वाचं आहे, जर तुम्हाला प्रॉफिटेबल व्हायचं असलं तर, किंवा लॉस कमी करायचा असला, किंवा लॉस करायचाच नसला तर. आता एक्झॅक्टली लॉस होणारच नाही असं तर मी काय कोणीच म्हणू शकणार नाही. लॉस तर होत असते, पण होईन तेवढं त्याला कमी ठेवणं हे आपल्या हातात आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये मी एवढंच म्हणतो, आणि भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.